Welcome student. Today we will discuss the properties of fermentation. First property is that all people know the very well about the property. Kaya property pahile aapne NPN nothing but N factorial. Tyanantar dusri property aahe NP0 nothing but 1. Ata hya property aapne pahile NPN N divided by N minus N asıl pratikte sadece yapmaya kalktayım. Soğa, bence dedim ki, tümü yen into yen minus one, yen minus two into var mı? To the permutation to r minus two. Tabii acaba uttur hiç etmedi. Hiç sevdiğim uttur yapmaz into bari. Soğa, asıl pratikte de geldi. Tabii tüm olasılık uttur yapmaya gideceğim ben daha. Ah, ama hedi ki lafı var. İşte pratikte lafı var olsun diye geldim. Yen pratikte var mı? Yen minus r kaçıyor? İşte yani yen hundred divided by N minus R plus 1. Hani bakın. Efer umarda patiyel yedin kredikas ile uğrağın. N minus R plus 1. Divide by N minus R. Hatta yala bulan da. Bakın gitu böyle N plus 1 oyun. N minus R. Yedin kanıgar. Hayır bunu getirken sen. N minus R plus 1. Asıl bu kadar. Bu da properties kadar da kadar. Şimdi de kılavda lakay. Şakıyor. Hatta. Permutation संपूर्ण भाग काल करत आपण काय बघतो त्याचे एग्जांपल पाहिले आपले चॅप्टर परमुटेशन एंड कॉम्बिनेशन आता आपलं शिकायचं कॉम्बिनेशन प्रभाव नाउ कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन मध्ये नेमकं काय असतं परमुटेशन मध्ये नेमकं काय परमुटेशन मध्ये काय असतं तुम्ही रिवर्ट किया था त्यांच्या ऑर्डर चा विचार केला जातो इथे ऑर्डर ऑफ असतो म्हणजे आणि सिलेक्शन आणि मग ऑर्डर सिलेक्ट करण्याचा तुम्ही ऑर्डर पाहता इथे दुसऱ्या गेला जातो सिलेक्शन करायचे ऑर्डर सेलेक्ट करायचा त्याला काय म्हणतात कॉम्बिनेशन असं म्हणतात तर सिलेक्शन ऑफ ऑब्जेक्ट विदाउट एनी कंसिडरेशन ऑफ द ऑर्डर म्हणजे इथे म्हणजे कोणते प्रकारचे ऑर्डर्स जे करायचे इज कॉल्ड कॉम्बिनेशन बाय लक्षात म्हणजे सिलेक्शन ऑफ ऑब्जेक्ट फक्त सिलेक्ट करायचे पा एग्जांपल आपल्याला पाहिजे टू चेअर्स वेअर फिल फ्रॉम द ग्रुप ऑफ फोर पर्सन विदाउट कंसिडर द ऑर्डर ठीक आहे आता ह्या दोन चेअर आपल्याला काय या ठिकाणी करावं लागतील ठीक आहे दोन चेअर या ठिकाणी काढल्यानंतर आपल्याला यामध्ये की चार लोकांपैकी कोणते दोन लोक आपल्या त्या ठिकाणी बसत आहेत थोडी काळजी आपली घ्यायची आहे ओके चार पर्सन ए आहे बी आहे सी आहे डी आहे इथे आपल्याला सांगतो मग मी ए बीचं सिलेक्शन करू शकतो मग बी एचं केलं तर काय वेगळं झालं इथं काय आपला ऑर्डर बसवायचं नाही इथे ए घेतलं समजा इथं आपण ए नावाचं पर्सन घेतलं ठीक आहे इथे बी घेतलं तर इथं आपला फोटो काढायचा 100% नाही आपलं काय करायचं फक्त आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं इथं बी घेतलं मग असं मी ए ए सी घेऊ शकतो तर सी ए घेतला म्हणजे काय वेगळं घेतलं तोच दोघं जर आपण घेतलं मी ए डी घेऊ शकतो इथं डी ए घेतलं तरी सेमच उत्तर येतं त्यानंतर मी साधारणपणे बी सी घेऊ शकतो सी डी घेतलं तरी सेमच उत्तर येईल साधारणपणे मी सी डी घेऊ शकतो सॉरी बी डी इथं बी डी घेतलं तरी तेच उत्तर आहे सिलेक्शन बी बी घ्या बी डी घ्या सेमच आहे कारण तो सी डी घेतलं बी सी घेतलं तरी उत्तर काय तसे बसत म्हणजे अशा पद्धतीने मला फक्त सिक्स ऑर्डर या ठिकाणी पाहता येतो
म्हणजे खरं तर मला किती लोक नोडायची होती, दोनच लोक आपल्या चेहऱ्यावर बसवले होते, पण हे दोनदा प्रत्येक गोष्ट विचारी करून काय केलं, दोन्ही वागले त्याच्यापेक्षा काय असं मला तूच वाटतं मी त्याला वागलो. आणि मग उत्तर किती दिले होते, 4 × 200 / 2 × 200 / 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 ×
divided by 2 into 2 into 1, 2 into 2 cancel. I have 2 2s are 4, which is 6 and it proceeds. I have to get the number. Now, for the pilot, I have to look at the proceeds here. I have to get the data. I have to get the data. I have to get the Çekil, kaytarın, çekil, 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 çekil. Çekil, the combination is the same now. Here, distinct objects, taken R at a time, without repetition. Repetition again, R limit is the subset of, subset of. Mujhe R limit for a subset of, sabay, yunza subset of, sabay, yunza subset of, sabay, yunza subset. Note, order of arrangement of the element is immaterial, a combination. Immaterial in a combination. Choose a team of 3 players, example, from the 8 different players. Find the total number of base camp possible. And I'm going to talk about the major number of diagrams, the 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 number of three different ways mode आशा पद्धतीने कॉम्बिनेशन सिलेक्ट केलं जातं दाखवलं जात
The number of combination of R object from the year visiting object is n c r. ते लक्षात ठेवायचे. आता ह्या आपल्याला काय सांगितलं असणार आहे पण हाच काय दाखवण्याची पद्धत. व्हाट इज n c r? थेरम आहे विदाउट प्रूफ ते यावर चिकटून कमी केलेले n c r नंतर इक्वल n फॅक्टर डिवाइड बाय n मायनस r फॅक्टर इनटू r फॅक्टर. अशा पद्धतीने दाखवलं जातं. इथपर्यंत फॉर्म्युला आमचा आणि झाला आहे. Now we see the properties of combination. Property मध्ये पहिली प्रॉपर्टी आपल्याला याची काय पाहायची आहे. कंसीडर NCN-R. मग आता NCN-R चा जर फॉर्म्युला झाला तर वरती n फॅक्टर इथे N-R फॅक्टर N-R फॅक्टर हा जर मायनस ने आपण दिले तर N-R होईल.
त्यानंतर सातवे प्रॉपर्टी मध्ये आपण जायचं NC0 NC2 NC4 डॉट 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 हे कोणा सारखे हे सगळे इवन नंबर्स आहेत NC जे लोस बी सेंसर आहे तसे इवन NC ओव्हर NC3 NC5 ऑड नंबर याचं उत्तर तुम्ही काय आता 2 रेस्ट टू n मायनस 1 येतो आता आठवी प्रॉपर्टी आपल्याला पाहिजे NCR नथिंग बट n अपॉन r n मायनस 1 सी आर मायनस वन म्हणजे जसं आपण एनपीआर पाहिलं होतं आणि तसं म्हणजे एनपीआर आपण एन इंटू एन मायनस वन की आर मायनस वन आणि तसं ते येतं बाकी काय करायचं नाही वेगळे पण नाही थोडस एन मायनस एन आपण आर एन मायनस वन एन मायनस आर इंटू एन मायनस टू पण सी आर मायनस टू असं सो आर ह्या ठिकाणी होणार आहे आता सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट आहे प्रॉपर्टी एनसी हा हायर मॅक्झिमम व्हॅल्यू एनसीआरची मॅक्झिमम कधी येते बघा आरची किंमत निम्मीपेक्षा निम्मी जर असेल तरच येते मॅक्झिमम व्हॅल्यू अन्यथा त्याची व्हॅल्यू मॅक्झिमम नसते मग कधी तर एन काय असलं पाहिजे तर इव्हन असलं पाहिजे तेव्हा एकच मॅक्झिमम व्हॅल्यू आपल्याला मिळते आणि जर दोन व्हॅल्यू आपल्याला हवे असेल तर त्यास आपला एन कसा असलं पाहिजे ऑड नंबर असलं पाहिजे हे लक्षात ठेवायचं विसरायचं नाही एन जर ऑड असेल तर आपल्याला किती किंमत मॅक्झिमम तर दोन आणि जर इवन असेल तर किती म्हणतात एक मध्ये हे लक्षात ठेवायला काय हरकत नाही दीज आर प्रॉपर्टीज ऑफ कॉम्बिनेशन्स ओके म्हणजे डेफिनेशन आपण पाहिली कसं लिहितात ते पाहिलं थिअरम पाहिला त्यानंतर दीज आर नाइन प्रॉपर्टीज इम्पॉर्टंट प्रॉपर्टी या चॅप्टर मध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि मग यावरती आपल्याला काय करायचं एक्झाम्पल सोडवायचे आहे ठीक आहे फाइंड द व्हॅल्यूज ऑफ 7C3 10C7 आणि 52C3 बघा फार मध्ये बुद्धमध्ये मध्ये पहिले एक्झाम्पल आपण 7C3 माहित नाही क्वेश्चन मग आम्हाला काय माहिती पाहिजे फॉर्म्युला फॉर्म्युला काय एनसीआर का म्हणजे तर फॉर्म्युला एन फॅक्टोरियल डिवाइड बाय एन मायनस आर फॅक्टोरियल टू आर फॅक्टोरियल पीएच का कोण चालू होतं आर चा कोण चालू होतं त्यानुसार 7C3 चा सिंबल 7 फॅक्टोरियल डिवाइड बाय 7 मायनस 3 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल उत्तर आलं 7 फॅक्टोरियल डिवाइड बाय 4 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल त्या 7 ला कमी कमी करत नाही 7 इंटू 6 इंटू 5 इंटू 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय 4 फॅक्टोरियल इंटू याला कमी करा 3 2 1 हा 4 फॅक्टोरियल कॅन्सल हे 6 केम कॅन्सल उत्तर आलं 35 ओके असं ह्या एनसीक्यूचं उत्तर आहे आता दुसरं एक्झाम्पल तेच पाहूया आपण 10C7 आता 10C7 आपल्याला माहिती नाही क्वेश्चन मार्क मग फॉर्म्युला आहे एन सी आर इक्वल टू एन डिवाइड बाय एन मायनस आर फॅक्टर आर फॅक्टर मग 10C7 नथिंग बट 10 फॅक्टर डिवाइड बाय 10 मायनस 7 फॅक्टर इंटू 7 फॅक्टर मग 10 फॅक्टर डिवाइड बाय 3 फॅक्टर इंटू 7 फॅक्टर मग आता याला काही कुठून आणायचं 7 फॅक्टर पर्यंत आला म्हणजे 10 इंटू 9 इंटू 8 इंटू 7 फॅक्टर डिवाइड बाय 3 2 1 इंटू 7 फॅक्टर 7 फॅक्टर डिट कॅन्सल हे 3 3 झाला आहे 2 4 झाला म्हणजे उत्तर आला 10 इंटू 12 उत्तराला वाढ पाहिजे ठीक आहे अशा पद्धतीने तिसरा प्रॉब्लेम आहे 52C3 आता एवढा प्रॉब्लेम कोण आहे कदा चक्कर कोणी पण काय वळत काय कारण नाही फॉर्म्युला एन सी आर इज इक्वल टू एन फॅक्टर डिवाइड बाय एन मायनस आर फॅक्टर इज आर फॅक्टर 52C3 52 फॅक्टर डिवाइड बाय 52 मायनस 3 फॅक्टर इंटू 3 फॅक्टर 52 फॅक्टर इंटू किती आलं 49 फॅक्टर इंटू 3 फॅक्टर मला 52 इंटू 51 इंटू 50 इंटू 49 फॅक्टर डिवाइड बाय 49 फॅक्टर इंटू 3 इंटू 2 इंटू 1 आय थिंक इट कॅन्सल 37 येऊन जा 17 51 आणि 226 जा ठीक आहे आणि मग कॅल्क्युलेशन करा साधारणपणे 17 26
into 17 करा आपने उसका साइड का 26 into 17 दो बाहर ले अगर तो किसी बात से नहीं चले गुनीले क्यों थी जीरो आए थे अतः बना जीरो के चार चौबीस बीस समय के बीस हफ्ते दो दो चार बीस समय दो बारिश बुकरा टू टू वन वन जीरो जीरो ये वो लोग प्राप्त कर रहे हैं उसके लिए संख्या यू शिक्षक का एक आंसर ओके ठीक है पा फाइंड द ईयर एंड आर ठीक है ये एन सी आर माइनस वन इस टू एन सी आर इस टू एन सी आर प्लस वन 48 इस टू इस टू केल मां आता काय काय दिले आपण म्हणजे की बदला आपला एन ची किंमत आहे आर ची किंमत आहे एन सी आर माइनस वन इस टू एन सी आर इस टू एन सी आर प्लस वन इज इक्वल टू 14 इस टू 8 इस टू 3 आणि मग एन सी आर माइनस वन इस टू एन सी आर एज वी कम 14 इस टू 8 असं लिहू शकतो आणि एन सी आर इस टू एन सी आर प्लस वन याचं उत्तर जे आहे त्याला एक इस टू 3 लिहिता येईल म्हणजे मी निघाले याचं एन सी आर माइनस वन इथं एन सी आर इक्वल टू 14 अपॉन ए अँड एन सी आर डिवाइड बाय एन सी आर प्लस वन याचं उत्तर एक अपॉन दोघांचे फॉर्म्युला आपण याला फॉर्म्युल्यामध्ये मांडा एन फॅक्टर इथं आले एन मायनस ब्रॅकेट आर मायनस वन ब्रॅकेट कंप्लीट फॅक्टर ओके डिवाइड बाय आणि आणखी काय पुढे येते आर मायनस वन ओके डिवाइड बाय एन फॅक्टर होल्थिंग डिवाइड बाय काय एन मायनस आर फॅक्टर इंटू आर त्याचं उत्तर आहे 14 अपॉन ए ठीक आहे इकडे आपल्याला कसं दिसतं ते की प्रॉब्लेम कसं होऊ शकतो आपण इथे एन फॅक्टर डिवाइड बाय एन मायनस आर ओके डिवाइड बाय एन फॅक्टर डिवाइड बाय एन मायनस एन फॅक्टर आर प्लस वन फॅक्टर आर प्लस वन फॅक्टर और तो चौपन का इस टू आर प्लस वन आता काय करा हे जे कॅन्सल होणार बाकी तो कॅन्सल करायचं म्हणता इथे साधारणपणे फोर ए सेवन ठीक आहे निघून राहिलं बघा अच्छा पाहू शकतो ना काय करणार तर एन मायनस आर इंटू आर डिवाइड बाय जे मायनस एन मायनस आर प्लस वन फॅक्टर इंटू आर मायनस वन फॅक्टर येतो सेवन आता याला आपण कंटिन्यू करू शकतो या दोघांमध्ये मोठं कोण येतं हा मोठा या दोघांमध्ये मोठं कोण येतं ओव्हर फॉर्म आहे त्यांना जे मोठं येतं त्यांना कमी करा एन मायनस आर मोठा नाही लहान आहे खरं आता कोणतं निघाला एन मायनस आर प्लस वन याला एक एन मायनस आर आर इंटू आर मायनस वन फॅक्टर आर मायनस वन सेवन अपॉन मध्ये गेट द रेजिस्टर कॅन्सल बाय आर अपॉन एन मायनस आर प्लस वन इज इक्वल टू सेवन अपॉन फोर तर आता गुणाकार याला म्हटलं की फोर आर सेवन टाइम्स एन मायनस आर प्लस वन फोर आर इज इक्वल टू सेवन एन मायनस सेवन आर प्लस सेवन तर याला इकडे गेला तर इकडे गेला कदमध्ये उल्ट एन मायनस आर फॅक्टर पुढे काय आर फॅक्टर इज इक्वल टू एट अपॉन
मात्र हे दोघा मध्ये मोठं पर्यंत खर्च पडतं हे दोघा मध्ये मोठं मध्ये खर्च पडतं मी जे मोठे त्यांनी कमी होईल लहान असा कमी आर आर प्लस वर तो आर प्रयोग मायनस आर मायनस आर मायनस वन प्रयोग आर इक्वल टू ए दाखव हे तुझे कॅन्सल जो भाग आपल्याला म्हणाला राईट झाला होते आर प्लस वन आपण मायनस आर एट आपण घरात थ्री आर प्लस वन एट टाइम्स एन मायनस थ्री आर प्लस थ्री इज इक्वल टू एट एन मायनस किती आर मी याला इकडे पाठवा इलेवन आर मायनस एट एन इज इक्वल टू मायनस सगळे नंबर किती आला आता व्हेरिएबल आर निवडले दोघांचे सर दोन सारखाचे मग मोजा बाकी करा तुम्हाला इक्वेशन वन मायनस इक्वेशन टू मग इलेवन आर मायनस सेवन आर इज इक्वल टू सेवन मायनस इलेवन आर मायनस एट आर मायनस थ्री बदला करायचे चिन्ह बदलणार आहे कळालं ओके काहीच अडचण नसावी ठीक आहे.